हाय फ्रेंड्स, साधनाज रेसिपीमध्ये आज आपण इडली डोशासोबत जी चटणी केली जाते ती कशी करायची ते पाहणार आहोत. इडली डोसा आपण सततच करत असतो, तर चटण्या जर वेगवेगळ्या करून पाहिल्या तर खूपच छान. चला पाहूयात. इडलीची चटणी बनवण्यासाठीचं साहित्य पाहूयात. मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे भाजून त्याच्यावरती टरफलं काढून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत मी शेंगदाणे. पाव कप दही घेतलेलं आहे, साधारण 2 चमचे. इथे खोबर घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे. सुकं किसलेलं खोबर आहे, तुम्ही खोबऱ्याचा तुकडाही घेऊ शकता. तुम्हाला ओलं वापरायचं असेल ओलंही वापरू शकता. नारळ, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, जिरे आणि मोहरी हे तडक्यासाठी घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये दह्याचा कमी जास्तही वापर करू शकता आणि खोबरं ओलं किंवा सुकं तुमच्या मनावर वापरू शकता. चला पाहूया चटणी कशी बनवायची. चटणी बनवण्यासाठी मी इथे मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, त्या अशा प्रकारे फोडून किंवा तोडून टाकायच्या आहेत. खूपही तिखट करायचं नाही आहे, त्यामुळे ही चटणी छान होत नाही. आणि जिरं टाकायचे आहेत. आपण 1 चमचा जिरं घेतलेलं होतं, अर्धा चमचा टाकलेला आहे. अर्धा चमचा आपण तडक्यासाठी वापरणार आहोत. सुकं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे मी, साधारण 2 चमचे. तुम्हाला अजून जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्ही तशीचही टाकू शकता न चिरता. आता आपण हे कोरडे जिन्नस अगोदर मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. जर आपण आत्ताच यामध्ये दही किंवा पाण्याचा वापर केला तर ते व्यवस्थित बारीक होणार नाहीत. मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूपही फाईन केलेलं नाही आहे, पण बारीक झालेलं आहे, थोडंसं जाडसर असं आहे. आता आपण यामध्ये दही आणि पाणी टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूपही बारीकसर असं झालेलं नाही आहे. मी इथे साधारण 2 चमचे दही वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. आणि यावरतून आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. दह्याचा वापर खूपही करायचा नाही आहे, त्यामुळे चटणी आंबट होते. जर दही खूपही आंबट नसेल तर साधारण 3 चमचे वापरू शकता, आंबट असेल तर 2 चमचेच वापरा. मी यामध्ये 1 ते 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेत आहे. मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे ही चटणी. एकदम फाईन करायची आहे आपल्याला, याची पेस्ट केल्यासारखं करून घ्यायचं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या मनावर ठेवू शकता, थोडीशी घट्टसर किंवा थोडीशी पातळ. पण ही चटणी थोडीशी पातळ अशीच छान लागते किंवा सैलसर. मी इथे तडका पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. छान तडतडलं की आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मी याच्या खाली अशा प्रकारे स्टँड ठेवलेला आहे, त्यामुळे मला दाखवण्यासाठी सोपं जात होतं. गॅसचा स्टँड ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे छान तडतडल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हा तडका आपल्याला छान कडकडीत असं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान झाल्यानंतर या चटणीमध्ये टाकून द्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. ही चटणी खूप छान होते. काही जणांना ओल्या नारळाची चटणी आवडत नाही किंवा त्यामुळं डोकं दुखतं, तर ही चटणी तुम्ही नक्की करून पहा. चवीलाही खूप छान असते. इडली डोशासोबत खाण्यासाठीची ही चटणी रेडी झालेली आहे. आपल्या यूट्यूबवर अजून एक चॅनल आहे महाराष्ट्र कुंडली म्हणून. या चॅनलवरती महाराष्ट्रातील, भारतातील संपूर्ण माहिती असते. किल्ल्यांची माहिती, गडांची माहिती, तशाच प्रकारे महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणं किंवा काही विशेष ठिकाणं, सणांची माहिती. तर या सर्व माहिती किंवा व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्र कुंडली या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक देते, नक्की पहा. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर साधनाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.